आयज हनुमान जयंती मारुती जल्म सुवाळ्या निमतान गोंयभर आयज 6 एप्रिलाक सकाळी हनुमान जल्मोत्सव उमेदीन मनयलो। दिवचले पाळणे आनी हेर विधी सयत बोड्डेच्या सुधा कॉलनींतल्या श्री हनुमान देवळांत रामभक्त हनुमानाचो जल्म सुवाळो व्हडा भक्ती भावान मनयलो। रामकृष्ण बुवा गर्दे हाणें केल्ल्या किर्तनाच्या तालाचेर हनुमानाचो जल्म सुवाळो मनयलो। भाविकांनी पाळण्यांतल्या श्री हनुमानाचे दर्शन घेवन आपली सेवा ओंपली। वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयोधमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। आज ही हनुमान जयंती आहे आणि या हनुमान जयंतीच्या निमित्तानं ही सुधा कॉलनी आणि या सुधा कॉलनीमध्ये अनेक भाविक आणि या ठिकाणी या उत्सवाच्या निमित्ताने येतात। हा जो जन्मोत्सव आहे या जन्मोत्सवाचा जो काही आनंद आहे तो आनंद ही सगळी कुटुंब मंडळी किंवा या ठिकाणी येणारे सगळे भाविक ही आनंदाने आणि अशा प्रकाराने साजरी करतात। आपल्या एकंदरीत संपूर्ण देशामध्ये म्हणायला हरकत नाही या हनुमंताची आणि अतिशय अशा पद्धतीने भावनेनं अशा प्रकारानं आणि उत्तम रीतीनं अशा तऱ्हेचा आणि या हनुमंताचा जो काही उत्सव आहे तो साजरा केला जातो। यामध्ये लहानापासून मोठ्यापर्यंत सगळीच मंडळी आनंदानं हा उत्सव साजरा करतात। 5 दिवसापूर्वी आणि आपले जसा रामनवमीचा उत्सव झाला तसा रामनवमीचा उत्सव झाल्यानंतर बरोबर 5-6 दिवसानंतरच या हनुमंताची आणि अशा तऱ्हेचा हनुमंताचा जन्म होतो। आणि हनुमंताचं आणि रामाचं हे जे एक प्रकार दोघांचंही एकमेकांचं असणारं जे काही अतिशय उत्तम अशा तऱ्हेचं त्यांचं जे काही जीवन आहे या जीवनाचा आणि जो काही भाव आहे हा सर्वांपर्यंत पोचावा आणि सर्वेत्र सुखिनः सन्तु सर्वे निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्। आपला हा भारत देश आपली ही हिंदू संस्कृती आणि उत्सव प्रिय आहे आणि जे जे काही उत्सव आपल्याकडे होत असतात त्या उत्सवातूनच आपला हा देश म्हणा आपला हा गाव म्हणा आपलं हे राज्य म्हणा हे आनंदानं आणि या उत्सवाच्या निमित्तानं राहतं आणि अतिशय उत्तम सुंदर अशा तऱ्हेचं आरोग्य प्राप्त होवो, सगळे सुखी होवो, समाधानी होवो आणि ज्या मारुती रायाच्या चरणामध्ये आपण जवळ आलेलो आहोत त्या मारुती रायाची कृपादृष्टी दयादृष्टी आणि सर्वांच्या करता आणि व्यवस्थित रीतीनं सगळ्यांना ते प्राप्त होवो अशा तऱ्हेची इच्छा व्यक्त करतो। आणि तुम्हा दोघांनाही आणि माझं सांगायला दिले त्याबद्दल